तुम्हाला दाखवणार आहे की रताळे तुम्ही कसे भाजून खाऊ शकता आणि हे कवट आहे हे तुम्ही कसं बनवू शकता घरी। आमच्या घरची रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे, अगदी साधी सोपी आहे। तर सगळ्यात आधी कवट जेव्हा आपण निवडतो, जेव्हा कधी पण तुम्ही कवट घ्याल तर हातामध्ये असं घ्यायचं, जर ते जड लागलं किंवा जर ते वजनदार असेल तर घ्यायचं नाही, ते कच्चं असतं। आणि कच्चं जर असेल आणि तुम्ही फोडलं ना तर त्याच्या आतला जो गर असतो त्याला तुरटपणा असतो, तर तो तुरटपणा इतका चांगला लागत नाही चवीला, त्यामुळे तसं घेऊ नका। अगदी हलकं, वजनाला एकदम हलकं वाटेल किंवा गर असा एकदम हलका वाटेल आतला, अशी कवठं निवडून घ्यायची आहे। आणि ही कवठं छान अशी फोडून घ्यायची आहेत। आणि मग मी तुम्हाला दाखवते पुढे काय करायचं। पण कवट असं निवडायचं आहे, जड कवट अजिबात निवडू नका, एकदम हलकी फुलकी घ्या, म्हणजे ती पिकलेली असतात, म्हणजे चवीला छान अशी ती आंबट असतात। पण जर कच्ची घेतली तर ती चवीला तुरट असतात, त्यामुळे कच्ची घ्यायची नाहीत। हाताने तुम्हाला वजन कळेलच की हे एकदम हलकं लागतंय किंवा कुठलं जड लागतंय। आणि आता इथे मी तुम्हाला दाखवणार आहे की आपल्याला रताळे कसे भाजायचे आहेत। तर इथे मी एक लोखंडी कढई घेतली आहे। जर तुमच्याकडे लोखंडी कढई नसेल तर तुम्ही कुठलंही जाड बुडाचं भांडं वापरू शकता। ही रेसिपी तर माझ्या आईची आहे, ती रताळे भाजून बनवायची। तर आईकडे ना एक माठ होता छोटासा, ती त्या माठामध्ये ते रताळे टाकून मग ती भाजायची लो फ्लेमवर। तर माझ्याकडे तर माठ नाही आहे, पण लोखंडी कढई आहे जाड। तर मी इथे रताळे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। आणि शक्यतो भाजण्यासाठी जेव्हा तुम्ही रताळे निवडाल ना तेव्हा असे बारीक बारीक घ्या, कारण हे चवीला खूप गोड असतात। आणि जसे मोठे मोठे जाड रताळे असतात ते शिजायलाही वेळ लागतो, भाजण्यासाठी वेळ लागतो, तितकेसे गोड नसतात। त्यामुळे तुम्हाला जर माझ्यासारखे भाजलेले रताळे आवडत असतील तर ही रेसिपी नक्की फॉलो करा। कारण तुम्ही असं जर आपण उकडले ना रताळे कुकरमध्ये किंवा कशातही, तर ते पानसट लागतात चवीला, तितकीशी छान टेस्ट येत नाही। पण रताळ्याची जी खरी चव आहे ती भाजून आहे। तर आपण असं आता इथे एक रताळे स्वच्छ धुवून मस्तपैकी इथे कढईमध्ये घेतलेले आहेत। आपल्याला पाणी वगैरे काहीही टाकायचं नाहीये, फक्त काय करायचं ना, एक छोटासा सुती कपडा घ्यायचा आहे, म्हणजे जी वाफ आहे ती बाहेर जाऊ द्यायची नाहीये, अशी झाकून घ्यायची आहेत रताळे। आणि त्यानंतर ह्याच्यावरती घट्ट असं झाकण ठेवून आता हे लो फ्लेमवर ठेवून द्यायचं आहे। जर तुम्हाला असं वाटेल तुमचं जर कढई वगैरे पातळ असेल तर तुम्ही अधूनमधून ह्याला हलवू शकता, पण शक्यतो गॅसवर ठेवलं, कढई छान तापली लो फ्लेमवरती, तर तुम्ही 15 मिनिटांनंतर ह्याला हलवा। आई जे माठात माझी जे भाजायची ना रताळे, तर ती काय करायची, माठामध्ये असेच रताळे टाकून त्याच्या तोंडावर हे असं कापड टाकून द्यायची, त्याच्या आतमध्ये कोंबायची म्हणजे बाहेर वाफ जाऊ नये, आणि एक झाकण ठेवायची माठावरती। आणि अधूनमधून ती काय करायची, 15 मिनिटांनी असं ते माठ हलवायची, म्हणजे खालचे रताळे इकडे तिकडे आणि करपायचे नाही। आता आपण हे गॅसवर ठेवून देऊया लो फ्लेमवरती भाजण्यासाठी। हाय फ्लेमवर ह्याची आपण आता सुरुवातीला ह्याला हाय फ्लेमवर ठेवणार आहे 5 मिनटं, त्यानंतर याची गॅसची फ्लेम लो करायची आहे। आणि कमीत कमी ह्याला 15 मिनटं छान असं लो फ्लेमवर उकडून घ्यायचं आहे। परत थोड्या वेळाने झाकण उघडून कापड काढून रताळे थोडेसे हलवायचे आहेत आणि मग परत ह्याला आपण भाजायचं आहे। अर्ध्या तासात हे रताळे खूप छान मऊ भाजले जातात आणि चवीला अत्यंत गोड लागतात, त्यामुळे नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करा। कढईवरचं ते काढायचं आहे आणि कापड हलकंसं उचलून घ्यायचं आहे, गरम असतं हे कापड। आता आपण हे पहा, रताळे किती छान असे भाजायला लागलेले, डाग पण यायला लागलेत आणि उकडले, तुम्हाला दिसत असेल की हे उकडायला पण लागलेले आहे। पण आपल्याला ना ह्यांना छान असं खरपूस भाजायचं आहे, त्यामुळं आपण परत ह्याच्यावरती कापड ठेवून झाकणी ठेवून देणार आहे। आणि आता परत ह्याला लो फ्लेमवरती 15 मिनटं ठेवून देणार आहे। आता आपल्याला ह्याला मिक्स करायचं नाही आहे, 15 मिनटासाठी लो फ्लेमवर ठेवायचं, त्यानंतर आपले रताळे जे आहेत ते तयार होतील। हे पहा व्ह्यूअर्स, आता ना 10 मिनटं झालेली आहे। 15 मिनटं आपण ठेवणार होतो, पण मला रताळे भाजल्याचा सुगंध येत आहे, त्यामुळं हे पहा
एकदम छान असे मस्त हे पहा, तुम्ही बघू शकता ह्याला कसं कलर आलेला आहे. आणि रताळे पण आपले छान भाजलेत. हे बघा इतके मऊ भाजलेत की ते आपोआप तुटतात. हे बघितलं तुम्ही. आता मी तुम्हाला दाखवते. हे पहा अगदी छान असे हे रताळे भाजलेले आहेत. हे पहा अगदी हाताने तुटत आहेत. आता आपण हे काढून घेऊया. आपले रताळे एकदम छान भाजून झालेले आहेत. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्हाला लगेच खायचे नसेल तर तुम्ही असंच ह्याच्यामध्ये ठेवा, म्हणजे कढईच्या गरमीने हे अजून ह्याच्यामध्ये एक छान स्मोकी फ्लेवर येतो. तर आता आपण हे काढून घेऊया. आपले रताळे शिजलेले आहेत. ह्याला पूर्ण मला 25 मिनिटाचा वेळ लागलेला आहे लो फ्लेमवरती. आता आपले छान असे रताळे भाजले. हे जे भाजलेलं जे आहे ना, जे डाग, हे रताळे खूप छान लागतात आणि इतके गोड लागतात की तुम्ही म्हणाल हे मला पहिलं का माहीत नव्हतं, मी का इतके दिवस उकडून खात होते असं. आता हे मी असंच ठेवते एक 5 मिनटं. त्यानंतर मी तुम्हाला हे रताळे सर्व करून दाखवेल. हे पहा व्ह्यूअर्स, आपले रताळे किती सुंदर भाजलेले आहेत आणि जे असे थोडेसे असे करपतात आणि लागतात ना, ते खूप चविष्ट लागतात. अगदी स्मोकी फ्लेवर येतो, जसं आपण चुलीत भाजतो ना, अगदी तसाच. त्यामुळे तुम्ही नक्की ही माझी रेसिपी ट्राय करा आणि मी तुम्हाला सजेस्ट करेल एकदा तरी तुम्ही रताळे भाजून खा, तर तुम्हाला याची चव कळेल. आणि तुम्ही इथे बघू शकता. हे पहा, हे जे आहे ना, जे तेलकटसारखं दिसतंय, हे ना ॲक्च्युली ह्या रताळ्यामधली निघलेली साखर असते. ती अगदी चिकट चिकट असते. जर तुम्ही कढई चेक केलीच ना रताळी भाजलेली, तर त्यांना पण ना असं साखरेसारखं चिकट चिकटपणा आलेला असतो. का तर ही स्वतःचं जे गोडपणा आहे ना, ते हे रताळं रिलीज करते जेव्हा आपण ह्याला भाजतो. त्याची यातली स्वतःची जी साखर असते ती बाहेर पडते आणि त्यामुळे हे अत्यंत चविष्ट आणि गोड लागतं. पण जर तुम्ही उकडलं आणि पाणी टाकून उकडलं तर अजिबात रताळं चांगलं लागत नाही चवीला. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी एकदा तरी नक्की ट्राय करा. हे पहा व्ह्यूअर्स, आता इथे ना मी कवट फोडून घेतलेलं आहे आणि आपण आता ह्याच्यातला गर जो आहे ना, तो कवठातला काढून घ्यायचा आहे एका चमच्याच्या मदतीने. हे पहा व्ह्यूअर्स, आता इथे मी ना कवट पूर्ण काढून घेतलेलं आहे. आता हे पहा, पूर्ण कवट आता काढून घेतलेला आहे आणि जितकं कवट आहे ना तितकाच गूळ आपल्याला ॲड करायचा आहे. जर तुम्ही कमी गूळ ॲड केला तर हे आंबट लागेल. त्यामुळे जितकं कवट घ्याल तितकाच गूळ ह्याच्यामध्ये बारीक करायचा आहे आणि ॲड करायचा आहे. आणि ह्याला हाताने मिक्स करायचं आहे, चुरायचं आहे गूळ, म्हणजे ना गुळाला छान पाणी सुटतं आणि कवट आणि गूळ एकजीव होतं. तुम्ही चमच्याने केलं ना तो होणार नाही. त्यामुळे हाताचा वापर करा आणि व्यवस्थित. आणि कवठाच्या ओलाव्यामुळे ना गूळ आपोआपच, हे पहा, गुळाला लगेचच पाणी सुटतं. तर आपण हे मी छान असं एकजीव करते आणि मग तुम्हाला दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आता गूळ किती छान एकजीव झालेला आहे आपल्या कवठामध्ये. आणि काळजी करू नका, तुम्ही थोडा वेळ हे मिश्रण असंच ठेवलं की हा पूर्ण गूळ जो आहे ना तो ह्याच्यात विरघळून जाईल आणि अगदी चटणीसारखं हे खूप छान याची चव लागते, आंबट गोड अशी. तर आता मी जे आहे ना ते हे या कवठामध्येच परत भरणार आहे आणि तुम्हाला सर्व करून दाखवणार आहे. हे पहा, आता आपलं कवट तयार आहे. हे मी तुम्हाला जवळून दाखवते. तुम्ही हे बनवून आदल्या दिवशी बनवून फ्रीजमध्ये देखील ठेवू शकता. हे फ्रीजमध्येच ठेवा, बाहेर ठेवलं तर हे आंबू शकतं, त्यामुळे ह्याला फ्रीजमध्येच ठेवायचं आहे. हे पहा व्ह्यूअर्स, आपलं कवट तयार आहे. कसं दिसतं ना टेस्टी, आणि हे खूप छान असं आंबट गोड लागतं. त्यामुळे नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि कवट तुम्हीही खा या महाशिवरात्रीला.